नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला चना चिली फ्राय बनवून दाखवणार आहे। त्यासाठी हे बघा रात्री भिजत घातले होते काबुली चणे इथे। ह्याच्यामध्ये दोन प्रकार असतात, छोटे आणि मोठे, तर मी छोटेवाले घेतलेले आहेत। रेसिपी पूर्णपणे बघा आणि रेसिपीला लाईक आणि कमेंट करा तुम्हाला कशी वाटली ती। तर आता आपण ह्याच्यामध्ये थोडं ह्याला ना 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया। स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। आता ह्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया आणि ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, चवीप्रमाणे मीठ टाका आणि ह्याला आपण कुकरला मीडियम गॅसवर 4 शिट्ट्या करून घेणार आहे। कुकरला बघा शिजवून घेतलेले आहेत हे, तर अशा पद्धती झाले पाहिजे, एकदम सॉफ्ट झाले पाहिजेत आणि पूर्ण पाणी नितळून घ्यायचं याचं। बघा असे पाणी नाही राहिलं पाहिजे ह्याच्यात थोडंसुद्धा, अशा पद्धती झालं पाहिजे। तर आता आपण बनवायला घेऊया। तर ह्याच्यामध्ये शिजवताना मी मीठ टाकलं होतं थोडंसं, तर थोडंसं मीठ टाकायचं, चवीप्रमाणे टाका। छोटा 1 चमचा बघा मिरची पावडर आहे। आपल्याला यात काय जास्त साहित्य असं काय टाकायचं नाही आहे। अर्धा चमचा मॅगी मसाला आहे हा। आता ह्याच्यामध्ये मक्याचं पीठ 1 चमचा आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं, चांगलं सगळीकडे लागलं पाहिजे अशा पद्धतीत मिक्स करायचे। मिक्स करून घेतलेले आता ह्याच्यामध्ये थोडंसं आपण पाण्याचा शितुडा मारूया बघा असं आणि कालवून घेऊया। मिक्स करून घेतलेलं आहे अशा पद्धतीत बघा झालेलं आहे। जास्त पीठ लावायचं नाही, कारण जास्त जर लावलं की नाही तर त्याची एवढी चव येणार नाही। तर अशा पद्धतीत लावलं की नाही की छान असे लागतात। तेल गरम करत ठेवलेलं आहे, तेल गरम झालेलं आहे, तर ह्याच्यामध्ये आता हे टाकून घ्यायचे अशा पद्धतीमध्ये आणि फास्ट गॅस आहे। आता काय आपल्याला गॅस मिडियम वगैरे काय करायचं नाही, फास्ट गॅसवरच थोडंसं टाकून असं तळून काढायचे, एकदम क्रिस्पी झाले पाहिजेत अशा पद्धतीत करायचे। तुम्हाला ह्याच्यात जरा थोडं सोया सॉस, चिली सॉस टाकला तरी पण चालेल, जसे आपले भाजून निघतील ना तसे बघा वर येतात। तर आता हे भाजून घेते, असा फेस येतो बघा, जरा फेस कमी झाला का नाही की मग हे काढून घ्यायचे, पण हलवायचे थोड्या वेळानं बघा असे होतात बघा भाजल्यानंतर, कडक एकदम झाले पाहिजे तसे। आणि हा फेस पण बघा असा कमी होतो मग मस्त। आता हे काढून घेते आणि अशा पद्धतीने मी सगळे तळून घेते। सगळे बघा तळून घेतलेले आणि एकदम कडक झालेले आहेत बघा, किती कडक असे होतात। जास्त लावायचं नाही, पीठ जास्त टाकायचं नाही बघा, असं थोडं टाकायचं, म्हणजे आपल्याला हे खायला जे असतं ना जे त्याची चव छान येते एकदम। ह्या कढईमध्ये मी चणे तळून घेतले होते, तर ह्याच्यामध्ये मी तेल टाकून घेणार आहे। 1 चमचा तेल टाकलेलं आहे आणि गरम होऊन देऊया। तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मोठ्या आकाराचा 1 कांदा एकदम बारीक कापून घ्यायचा आणि हा कांदा चांगला आपण भाजून घेऊया। कांदा बघा असा भाजून घेतलेला आहे। आता ह्याच्यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 3 हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आलं आहे असं कुटून घेतलेलं आहे। तुम्ही बारीक कापून घेतलं तरी चालेल, कुटून घेतलं की नाही की चव सगळीकडे मिक्स होते, त्यामुळे मी कुटून घेते। आता हे पण मिनिटभर परतून घेऊया। 2 मिनटं बघा एकसारखं मी मीडियम गॅसवर परतून घेतलेलं आहे बघा, अशा पद्धतीत चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे जी लसूण आलं जी टाकले मिरची त्याची चव छान अशी उतरते। आता ह्याच्यामध्ये बघा 1 कोबी आहे, 1 बारीक वाटी बारीक कापून घेतलं आहे, थोडी कांद्याची पात आहे, 1 मोठी शिमला मिरची म्हणजे ढोबी मिरची आणि गाजर आहे, 1 साल काढून बारीक तुकडे केलेत, खिसून घेतले तरी चालेल, मी बारीक तुकडे करून घेतलेले आहेत। आता हे पण ह्याच्यामध्ये परतून घेऊया। मिनिटभर बघा परतून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, आपण चणे शिजवताना मीठ टाकलेलं आहे, तळताना पण त्यात मीठ टाकले, त्याच्याप्रमाणे तुम्ही मीठ टाकायचं। मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे। 6 मिरी बघा बारीक कुटून घेतलेले आहेत, गॅस बारीक करते आणि अर्धा चमचा विनेगर आहे, अर्धा चमचा छोटा सोया सॉस आहे आणि 1 चमचा रेड चिली सॉस आहे आणि ही शेजवान चटणी 1 चमचा आहे आणि टमाटो सॉस 1 चमचा आहे। आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया। हे सगळं बघा मिक्स करून घेतले व्यवस्थित आणि गॅस आता मिडियम केलेला आहे। त्याच्यामध्ये थोडंसं मी पाणी टाकणार आहे, एकदम थोडंसं पाणी टाकलेलं आहे बघा एवढं। आणि आता हे थोडंसं 1 मिनिटभर आपण असं वाफलून देऊया, झाकण ठेवलं तरी चालेल, नाही तर असंच ठेवलं तरी पण चालेल। मीडियम गॅसवर बघा 2 ते 3 मिनटं मी असं ठेवलं होतं, याच्यावर तुम्ही झाकण ठेवून जर वापरलं तरी चालेल। वाटी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा मक्याचं पीठ घेतलेलं आणि ह्याच चमच्यानं सोया सॉस, चिली सॉस 1 भरून आणि 1 अर्धा असं घेतलेलं आहे, हा मोठा चमचा आहे बघा थोडासा। आता ह्याच्यामध्ये आपण पाणी टाकायचे आणि कालवून घ्यायचं, थोडंसं पाणी टाकले बघा, कारण हे कसं होतं माहिती आहे का, घट्ट होतं बघा, एकदम कालवलं की लगेच टाकायचं बघा, अशा पद्धतीत एकदम पातळ करून घ्यायचं। आणि ते काय होतं माहिती आहे का, लगेच नाही टाकलं तसं खाली राहतं, तर हलवून वतायचं। भाज्या बघा हे आपल्या जेवढ्या आपण टाकल्या होत्या ना त्या सगळ्या वापरलेल्या आहेत ते, आणि जे पाणी आपण वतलं होतं ना त्याच्यामध्ये जे आपण सोया सॉस, चिली सॉस जे टाकलं होतं ना ते चांगलं आपलं काय होतं, ती चांगली चव येते, त्याला जरा शिजून द्यायचं सगळा मसाला, म्हणजे चांगलं लागतं ते। तुम्हाला जर पाहिजे तर ह्यात थोडीशी लाल मिरची पावडर बी टाकू शकता, कारण हिरवी मिरची टाकलेली आहे त्यामुळं बाकीचे पण साहित्य टाकल्यामुळं तिखट लागतं, तर जास्त काय टाकू नका, पाहिजे असेल तर थोडंसं टाका। आता ह्याच्यामध्ये जी हे आपण मक्याचं पीठ कालवून घेतलेलं आहे ना हे टाकायचं बघा, असं खाली घट्ट राहतं एकदम। आता हे हलवून घेऊया आणि गॅस आपला मी मीडियम केलेला आहे। आता ह्याच्यामध्ये हे बघा किती कुरकुरीत असे कडक झालेले आहेत ते चणे,
हे टाकून घ्यायचे सगळे आणि मिक्स करायचं मिडियम गॅसवरच. मिक्स करून घेतलेलं आहे बघा. मस्त असं झालेलं आपली चना चिली एक नंबर झालेली आहे. तुम्ही करून बघा आणि चवीला छान लागते. तुम्हाला जर पाहिजे तर थोडी ग्रेव्ही पण ठेवू शकता. ह्याच्यावर थोडीशी कोथिंबीर आणि थोडीशी कांद्याची पात. करून बघा आणि खाऊन पण बघा. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.